नमस्कार, सुवर्णास कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण टम्म फुगलेली मऊसूद अशी गव्हाच्या पिठाची पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पाव वाटी रवा घेतलेला आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे, 1 चमचा मीठ घेतलेलं आहे। आता हे सर्व आपण एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे। तर या पुऱ्यांसाठी मी सोडा किंवा तेलाचा वापर कणकेमध्ये करणार नाही आहे। तर आपण आता हे पाण्यानं कणिक भिजवून घ्यायची आहे आणि सॉफ्ट असा आपला गोळा बनवून घ्यायचा आहे। तर हा गोळा जो आहे थोडासा घट्ट ठेवायचा आहे, अगदी खूप असा ओलसर करायचा नाही आहे। तर हा बघू शकता तुम्ही, हा मी गोळा मऊसूद आणि घट्ट असा हा गोळा मळून घेतलेला आहे। तर हा गोळा घट्ट मळायचा आणि सॉफ्टही मळायचा आहे। तर तुम्ही बघू शकता हा घट्ट आणि सॉफ्ट गोळा आपला झालेला आहे। तर आपण आता याला 10 मिनिटं रेस्ट करायला देऊया, मग आपण पुऱ्या लाटायच्या आहेत। तर 10 मिनिटं मी हे कणिक ठेवलं होतं। तर आपला हा गोळा तयार आहे आणि आता आपण याचे गोळे बनवून घेऊया। तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठ्या पुऱ्या बनवू शकता, त्यानुसार आपण हे गोळे बनवायचे आहेत। तर असेच मी गोळे बनवून घेते आणि पुऱ्या आपल्या लाटून घेऊया। तर पुऱ्या लाटताना थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि त्याने आपण या पुऱ्या लाटायच्या आहेत। लाटताना एकाच बाजूने लाटायच्या आहेत, तर खालीवर असं बाजू पलटून नाही करायचे, तर वरची बाजू वरतीच ठेवून आपल्याला लाटायचं। तर या पद्धतीने मी या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत। तर अजून एक तुम्हाला दाखवते, हे बघू शकता तुम्ही। तर लाटताना मी बाजू बदलत नाही आहे, तर एकाच बाजूने आपल्याला लाटायचं आहे आणि अशी थोडीशी किंचित जाडसर आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे। त्यामुळे लाटून घेतलेल्या आहेत। तर इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल तापलं की गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे। तर आपलं तेल तापलेलं आहे आणि मी पुरी सोडलेली आहे। तर इथे एका चमचाने आपण या पुरीवर या पद्धतीने तेल असं उडवायचं आहे, की ज्यामुळे काय होतं, पुरी आपली छान टम्म फुगते। तुम्ही बघू शकताय छान अशी फुललेली आहे आपली पुरी, अगदी बॉलसारखी टम्म फुगलेली आहे। तर याच पद्धतीने मी अजून एक पुरी यामध्ये टाकलेली आहे, त्यावर सुद्धा आपण या पद्धतीने तेल उडवूया। तर ही सुद्धा पुरी आपली छान फुललेली आहे, खूप छान मस्त टम्म अशा या पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत। तर खूप मस्त अशी आपली पुरी लागते, बनते। तर ही आपली पुरी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही किती छान फुगलेली आहे पुरी। तर मी अजून एक यामध्ये पुरी टाकलेली आहे, तर यावर सुद्धा आपण तेल असंच पद्धतीने उडवून घ्यायचं आहे। तर ही सुद्धा आपली पुरी फुगलेली आहे। अशा मी सर्व पुऱ्या बनवून घेते, खूप छान टम्म अशा पुऱ्या झालेल्या आहेत। तर अगदी गव्हाच्या पिठाने आपण या पुऱ्या बनवलेल्या आहेत। तर खूप मस्त अशा या पुऱ्या बनतात, तर जरूर करून पहा। मस्त अशा पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या। तर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।